स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सुरू असलेल्या काव्यधारेत मी माझं काव्य सादर करते. सुमती पवार, नाशिक. शब्द माझे. शब्द माझे बोलती हो मनोगते ती सांगती, मला वाटतात शब्द जन्मोजन्मीचे सांगाती. मला वाटतात शब्द जन्मोजन्मीचे सांगाती. जणू आरसा ते माझा चित्र माझे दाविती, अंतरंगीचेच भाव सारे पहारे खाटती. शब्दातून मी व्यक्त होते, हृदय माझे ओतते, घडाच सारा भावनांचा मुक्त होते जाणते. थेंब थेंब नीर सारे भक्तिभावे अर्पिते, चेहराच माझा पांघरून शब्दरूपे भेटते. शब्द असती प्राण माझे, कंठातून ते पाझरती, प्रेमधरा पाझरे तयातून रसिक सारे जाणती. शब्दावरती नाचे दुनिया, साऱ्यांना ते नाचवती. गाणे गप्पा गोष्टी कविता शब्दच सारे प्रसवती. हृदयातून ते मनात येते, मंत्रते ते होऊनी, श्रुदांसाठी तवावरती हातावरती येलोणी. जगत जेते असती शब्द राज्य मनावर करती, करंगुली पकडती म्हणती लिही भरभर तावावरती. किमयागार हे शब्दच सारे पहा तुम्हाला भेटवले, तुमच्यासाठी माझ्या ओटी मोती बनून टपटपले. मनोगते ती किती मांडली, वाटून सारी सुखदुःखे, गाठी बांधल्या तलम मुलायम, नाते झाले हो पक्के, नाते झाले हो पक्के. धन्यवाद.